बघा काय मस्त ही पुरणपोळी टम्म फुगलीये आणि तेवढीच मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी तयार झाली आहे आणि हे पुरण सुद्धा सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरलं गेलं आहे। जर अशीच पुरणपोळी तुम्हाला सुद्धा बनवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा। नमस्कार, मी शिवानी रेसिपीज या YouTube चॅनेल मध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत। लवकरच होळी येते, होळीसाठी पुरणाची पोळी झालीच पाहिजे। झटपट होणारी अशी रेसिपी नाहीच आहे, पण त्यातल्या त्यात सोप्या पद्धतीने पुरण कसं बनवता येईल हे आपण पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आज आपण अर्धा किलो डाळीचे पुरण बनवणार आहोत। वाटीने मोजाल तर 2 वाटी चणा डाळ आहे। ही डाळ मी अगोदर निवडून घेतली होती। निवडताना त्यामध्ये हिरवी डाळ, सालीची डाळ, त्याच सोबत अन्य जो काही कचरा असतो तो मी निवडून घेतलेला आहे। आता हिला आपण 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। तर ही डाळ मी येथे 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून एका टोपामध्ये काढून घेतलेली आहे। आता ही डाळ शिजण्याकरता यामध्ये पाणी घालायचे। 2 कप चणा डाळीला 6 कप पाणी घालायचे। शिल्लक राहिलेल्या पाण्यापासून जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर 6 कप पाणी लागेलच। जर कटाची आमटी बनवायची नसेल तर कमी पाणी टाकले तरी चालेल। ही डाळ 2-3 तास अगोदर पाण्यामध्ये भिजवण्याची काहीच गरज नाही। टोपामध्ये सुद्धा मीडियम हीटवर ही डाळ छान एकसारखी मऊ शिजून निघते। ही डाळ टोपामध्ये किंवा कुकरमध्ये देखील शिजवू शकता, परंतु जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही पद्धत अतिशय योग्य आहे। आता हे आपण गॅसवर शिजवायला ठेवूया आणि मध्यम आचेवर ही डाळ शिजवून घेऊ। आपण डाळीला जास्त शिजवायचे नाही। डाळ जास्त शिजली गेली तर ती पाण्यामध्ये गळून जाते, त्यामुळे डाळीचे जे पाणी निघतं ते अगदीच घट्ट निघतं आणि पुरणासाठी डाळ जास्त उरत नाही। जास्त शिजलेली डाळ व्यवस्थित परतलीही जात नाही, पुरण वाटताना ती व्यवस्थित वाटलीही जात नाही। डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी लागणारे पीठ मळून घेऊया। मी इथे 3 वाटी मैदा बारीक रव्याच्या चाळणीने चाळून घेतलेला आहे। आता आपण ह्या पिठामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घालू। पुरणपोळीच्या पिठामध्ये चपातीच्या पिठापेक्षा मीठ थोडं कमी वापरायचे। जास्त मिठामुळे पुरणपोळीचा जो गोडवा असतो तो कमी होतो। अगदी थोडी हळद म्हणजे पाव चमचा हळद घालू। आता यामध्ये 2 चमचे तेल घालू। पिठामध्ये तेल घातल्याने पोळ्या अगदी मऊ बनतात। हे सर्व मिक्स करून घेऊ। चांगले हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। हळदीचा वापर जास्त प्रमाणात केला तर पोळ्या खाताना त्या कडसर लागू शकतात, त्यामुळे हळदीचा योग्य प्रमाणात वापर करायचा आहे। थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ चपाती बनवण्यासाठी जसे पीठ मळतो त्यापेक्षा थोडी सैल भिजवून घेतलेली आहे। आता थोडं थोडं तेल लावून हे पीठ चांगले मळून घेऊया। पीठ जेवढं चांगलं मळाल तेवढाच पोळ्या छान बनतात। आता सर्वात शेवटी थोडंसं तेल लावून घेऊया। आणि भिजवलेलं हे पीठ घट्ट असं झाकण ठेवून कमीत कमी 2 तास आपण हे पीठ ठेवूया। हे पीठ जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढं हे पीठ आता आपण भिजवलेलं आहे त्यापेक्षा थोडं सैल बनेल आणि त्याच्यामुळे आपल्या पुरणपोळ्या अतिशय मऊ लुसलुशीत बनतात। आपले पीठ भिजवून झालेलं आहे। पुरणपोळीसाठी पीठ भिजवेपर्यंत आपली डाळ शिजून तयार आहे। गॅस बंद करूया। तुम्ही बघू शकता डाळ एकसारखी आतपर्यंत ओव्हर कुक न होता छान शिजलेली आहे। हे पहा, कटाची आमटी तयार करण्यासाठी ह्या डाळीचे पाणी देखील अगदी दाटसर निघालेलं आहे। ह्या डाळीतील पाण्याला येळवणी असेही म्हणतात। आता आपण ह्या डाळीतील पाणी काढून घेण्यासाठी एखाद्या भांड्यावर चाळण ठेवून त्याच्यामध्ये ही शिजवलेली डाळ ओतून घेऊया, म्हणजे डाळ अलगद या चाळणीवर राहील आणि येळवणी म्हणजेच डाळीचे पाणी खालच्या भांड्यामध्ये व्यवस्थित गाळून निघेल। आता या शिजवलेल्या डाळीची अगदी थोडीशी डाळ आपण बाजूला काढून घेऊया। या डाळीचा वापर आपण कटाची आमटी बनवताना करणार आहोत। तर हे बघा, इथे डाळीचे एक्स्ट्राचे पाणी आणि डाळ दोन्ही वेगळे झालेले आहेत आणि डाळीचे पाणी म्हणजेच येळवणी देखील कटाच्या आमटीसाठी छान दाटसर निघालेले आहे। याच्यामुळेच कटाची आमटी छान चवदार बनते। आपण ही डाळ एका पॅन मध्ये किंवा कढईमध्ये काढून घेणार आहोत। यातील थोडीशी डाळ आपण आमटीसाठी काढून घेणार आहोत। लक्षात ठेवा, आपण पॅन गॅसवर ठेवलेला नाही। खालीच आपल्याला ही डाळ पावभाजी मॅशरने मॅश करून घ्यायची। छान मऊ शिजते, त्यामुळे मॅश ही मस्त होते। जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही तुमच्याकडे रवी असेल तर रवीने घोटूनही घेऊ शकता। हे पुरण वाटताना जराही त्रास होत नाही।
तर हे बघा, आपण ही डाळ बऱ्यापैकी मॅश करून घेतली आहे। आता आपण अर्धा किलो डाळीसाठी अर्धा किलो गूळ सुरीने बारीक चिरून यामध्ये घालूया। गूळ शक्यतो सुरीने बारीक चिरून किंवा ठेचून घालावा, म्हणजे तो या डाळीमध्ये पटकन एकसारखा विरघळला जातो। गूळ आणि डाळ मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेऊया। आता गूळ हा मॅशरच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा। मिक्स करता करता ही जी डाळ आहे तीही मॅश करून घ्यायची। या अशा पद्धतीने आपली डाळ आणि गूळ मस्त असं मिक्स झालेलं आहे। आता आपण याला गॅसवरती ठेवणार आहोत। गॅसवर ठेवल्यानंतर गॅस ऑन करून गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची, म्हणजे ज्यामुळे आपले पुरण लवकर असं परतलं जाईल। पुरण परतत असताना सतत याला हलवत राहायचं आणि डाळ अशी चमच्याच्या साहाय्याने बारीक करत जायचं, त्यामुळे आपलं पुरण वाटताना पटकन असं बारीक होतं। आता ही डाळ आणि गूळ मंद आचेवर परतून घ्यायचे आहे। ही वेलची, सुंठ, जायफळ पूड अगदी शेवटी या पुरणात घालायचे आहे, म्हणजे तिचा जो सुगंध असतो तो टिकून राहतो। अगदी 1 मिनिट या वेलची जायफळची पूड या पुरणात परतवून घेतली की गॅस बंद करूया। पुरण व्यवस्थित तयार झालं की नाही हे चेक करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये उलटणं किंवा एखादा चमचा अशा पद्धतीने उभा करायचा आणि तुम्ही बघू शकता हा चमचा ह्या पुरणामध्ये अगदी उभा राहिलेला आहे। ही खूपच पारंपरिक टीप आहे। आता आपले पुरण तयार झालं आहे। आता हे आपण वाटून घेणार आहोत। त्याकरता मी खाली एक कढई घेतली आहे, त्यावर पुरण चाळायची चाळण ठेवली। पुरण गरम असतानाच वाटले तर ते पटकन आणि हलक्या हाताने वाटले जाते। थंड झाल्यानंतर वाटायला ते जड जातं, त्यामुळे आपण याला गरम असतानाच वाटायचे आहे। आता जेवढं पुरण घेऊन तुम्हाला वाटता येईल तेवढं पुरण तुम्ही या जाळीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि एखादा प्लेन सरफेसचा पेला किंवा अशा पद्धतीचा प्लेन सरफेस असलेले भांडे घेऊन हे पुरण वाटून घ्यायचे आहे। पुरण गरम असतानाच पटकन वाटले जाते, त्यामुळे अगदी फटाफट हे पुरण वाटून घ्यायचं। हाताला चटके बसू नयेत, त्यामुळे पुरण वाटण्यासाठी थोडंसं जास्त हाईट असलेले भांड वापरायचं, म्हणजे हाताला चटके बसणार नाही। जाळीच्या खाली लागलेले पुरण ही काढून घ्यायचे आहे। तर अशाच पद्धतीने मी बाकीचं पुरण वाटून घेणार आहे। तर इथे सर्व पुरण वाटून घेतलेलं आहे। अगदी मऊसर असं आपलं पुरण वाटून झालेलं आहे। पुरण आपण गरम गरम वाटलेलं आहे, त्यामुळे याला थोडा वेळ थंड होऊ देऊया। पुरण थंड झालेलं आहे। आता आपण पोळ्या लाटून घेऊया। तर हे बघा, पुरणपोळीचे पीठ खूपच छान भिजले गेले आहे। तेल ह्या पिठामध्ये छान मुरलेलं आहे। तेल ह्या पिठामध्ये छान मुरल्यामुळे आपले जे पीठ आहे ते जास्त मऊ होतं आणि पोळ्या लाटताना त्या अजिबात फाटत नाहीत। तर आता अगदी लिंबा एवढा गोळा घेऊन त्याला छान असं हातावर गोलाकार करून घ्यायचं। त्यानंतर हा गोळा या सुक्या मैद्याच्या पिठात घोळवून घ्यायचा आहे आणि मोदक बनवण्यासाठी आपण जशी खोलगट वाटी तयार करतो त्याप्रमाणे ह्याची पुरण भरण्यासाठी खोलगट वाटी तयार करून घ्यायची आहे। या वाटीचा जो खोलगट भाग आहे तो जाड ठेवायचा आहे। फक्त वाटीच्या कडा बोटांनी पातळ करून घ्यायच्या आहेत, जास्त पातळ करायच्या नाहीत। आता जेवढा आपण मैद्याचा गोळा घेतला होता त्यापेक्षा जास्त पुरण घेतलेला आहे। या पुरणाचा सुरुवातीला गोळा करून घेतलाय आणि तो या वाटीत ठेवलाय। आता हे पुरण अंगठ्याने आतमध्ये दाबत जायचं। आपण जेवढा पिठाचा गोळा घेतला त्याच्यापेक्षा जास्त पुरण घ्यायचे। भरपूर पुरणाची पोळी अशी छान अशी मऊसूत पोळी होते। काही गोड खाणारी असतात त्यांना भरपूर पुरणाची पोळीच आवडते। हाताला सुके पीठ लावून मैद्याच्या मोदकाची पारी जशी बनवतो तशी पारी बनवून घ्यायची आणि पुरणाचा गोळा घेऊन बोटाच्या साहाय्याने आत भरत जायचं आणि मैदा असा वर करत जायचं। तुम्ही बघू शकता ह्यात अजूनही पुरण भरू शकता। जसं मोदकाचं तोंड आपण बंद करतो तसंच हे तोंड असं मिटून घ्यायचं। हलक्या हाताने असं गोल फिरवून दाबून घ्यायचं, चारी बाजूने गोल पसरवून घ्यायचं आणि मैद्याच्या कोरड्या पिठी सुरुवातीला घोळवून घ्यायचं आणि हलक्या हातानेच अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा। यामुळे काय होते, पुरण आहे ते कडेपर्यंत पसरले जाते। आता पोळी लाटण्याकरता मी इथे पोलपाट घेतले आहे आणि या पोलपाटावर सुती कापड बांधून घेतले। यावर पिठाचा गोळा ठेवते आणि थोडा पसरून घेते। याने पोळी लाटायला सोपे जाते व पुरण सर्व बाजूने पसरते आणि तुमची पोळी गोल गरगरीत येईल।
पोळी पोलपाटाला अजिबात चिकटणार नाही. हलक्या हाताने लाटून घ्यायची. जशी आपण चपाती लाटतो तशीच हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. एकदम हलक्या हाताने कडेकडेने ही पोळी लाटून घेऊया. फार जोर द्यायचा नाही. अशी हाताने सरकवायची म्हणजे भरभर लाटली जाते. मधून मधून याला पीठ लावायचे. तुम्ही बघू शकता अगदी कडेपर्यंत अगदी छान पुरण पसरलं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. अशा प्रकारे ही पोळी लाटून झालेली आहे. पोळी भाजून घेऊया. तर इथे तवा गरम झालेला आहे. तवा गरम झाल्यानंतर याच्यावर थोडे तेल टाकून घेतले आहे आणि यावर पोळी टाकली आहे. 1 ते 2 मिनिटं खालच्या बाजूने भाजून घ्यायची. थोडेसे बबल्स यायला लागले की आपण पलटी करू. आता पोळीवर तुम्ही हलकेसे बबल्स बघू शकता. याला पलटी करून घेते. आणि थोडंसं तूप लावायचं. तुम्हाला हवं असेल तर तेल पण वापरू शकता. इथे साजूक तूप वापरते. पोळी पलटी करूया. किती छान अशी टम्म फुगते पोळी. वा. पोळी अशी भाजून झालेली आहे. आता ही काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी इतर पोळ्या बनवून घेते.
पुरणपोळी बरोबर तुम्ही तूप, कटाची आमटी, दूध, आमरस किंवा श्रीखंड जे तुम्हाला आवडत असेल त्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता। तर इथे आपली ऑथेंटिक आणि ट्रेडिशनल पुरणपोळी सोबत कटाची आमटी बनवून तयार आहे। तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवते की ही पुरणपोळी किती नरम आहे, एकदम पेपर जशी आहे आणि स्टफिंग पण दाखवते आहे ना पूर्ण भरलेले। आपली मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी बनवून तयार आहे। मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तुम्हाला बनवायच्या असतील तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या संपूर्ण टिप्स लक्षात ठेवा आणि नक्की ट्राय करा। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा। रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत।